देखिए फर्स्ट ट्रीटमेंट लेकर जल्दी करती इसका रोज आने में 10 दिन बाद हम साथ में रहते एक शहर में रहते तुम्ही पुण्याला गेलो मी पुण्याला आहे पुण्याला शिकलो असतो ना किती वर्ष प्रणव तिकडे पुण्याला काय करतो श्वास घेऊन सोडा सोडा श्वास घेऊन सोडा अर्जुन एक ये वाला एडजस्ट ये दो ऐसे रखना और ये स्लाइड करना ठीक है श्वास घ्या सोडा ये ठीक एक लंबा सांस घ्या सोडा छोड़ेंगे चलो दूध सोडा श्वास घेऊन सोडा श्वास घेऊन सोडा ये सोल्डर दो दो और लो स्कल दो चलून बघा कसं वाटतं कालचं आणि आजचे आपल्या 2 ट्रीटमेंट झाल्या कॅम्पमधला एक आणि रात्रीचं थर्ड ट्रीटमेंट आहे तुमचं कसं वाटतं तुम्हाला पहिलं काय मोकळं वाटतं थोडंसं. बरं आणि बरेच रात्री दिवस त्रास आहे. रात्री झोप लागली तुम्हाला मेन मोठी समस्या जी होती तुमची झोपेची समस्या होती रात्री झोप लागली का तुम्हाला झोप लागली तर गोळ्या पण घेतल्या होत्या. बरं बरं आता गोळीला एक दिवस ड्रॉप करून हे करा झोप तुम्हाला चांगली लागेल आणि सगळ्यात मोठी समस्या तुमची झोपेचीच आहे. झोपेची ही पूर्ण अर्धी बाजू होती माझी. बरं बरं आता त्याच्यामध्ये किती कमतरता आहे तुम्हाला थोडंसं जाणवतं कमी झालं थोडं बरं पण ही जास्त बाजू त्रास होतो. रजनी सरांनी जे तुम्हाला ट्रीटमेंट दिलं त्याच्याविषयी विदाऊट मेडिसिन हॅपी आहेत हो बरं ठीक आहे धन्यवाद
लंबा सांस लेना मैडम, छोड़ो, एक और।